नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंजिनियर अँड करोना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कमेंट आल्या होत्या बऱ्याच शेतकरी मित्रांकडून, बऱ्याच बकरी पालन ज्यांना करायचे होते, त्यांच्या बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की बकरी पालनच हा व्यवसाय का करायचा? तर त्याविषयी ते बऱ्याच यांनी कमेंट केल्यामुळं की त्याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा की खरंच बकरी पालन आपल्याला प्रॉफिटेबल बिझनेस आहे का? आपल्याला बकरी पालन खरंच प्रॉफिटेबल व्यवसाय आहे का? का दुग्ध व्यवसाय आपल्याला प्रॉफिटेबल आहे? तर या दोघांमध्ये कंपॅरिझन करण्यासाठी आपण हा व्हिडिओ आपण आज त्यांच्यासाठी बनवलेला आहे. तरी मित्रांनो, मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बकरी पालनाचा व्यवसाय का करायचा, दुग्ध व्यवसाय का नाही करायचा, याविषयी मी तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन माहिती देणार आहे. कारण मी बऱ्याच गोट फार्मिंगला व्हिजिट दिलेली आहे. बरेच गोट फार्म मी पर्सनली जाऊन पाहिलेले आहे. त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन घेतलेली. माझा स्वतःचा पण एक गोट फार्म आहे. माझ्या गावात 1-2 गोट फार्म आहेत. माझा स्वतःचा गोट फार्म आहे. त्याच्यावरून मला अनुभव आलेले आहेत आणि त्याच्यावरून मी हा सगळा डेटा कलेक्ट करून पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या असे व्ह्यूज आलेले आहे आपण आणि शेतकरी आत्महत्या जे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, ते आपण डोळ्याने आणि डेली पेपरला आपण न्यूजपेपरला आपण पाहतोच. तर त्याच्यामुळं हे जे शेती आपली जी शेती आपण जर शेतकऱ्यांनी जर नुसतं शेतीवरच डिपेंड जर राहिलं, त्याच्यावर जर अवलंबून राहिलं, तर खरंच शेती ही पुरवणारी नाहीये. त्याच्यामुळं तर शेतकऱ्याला एक जोडधंदा म्हणून आणि कमीत कमी खर्चामध्ये जर जर जोडधंदा जर चालू करायचा असेल, तर हा बकरी पालन हा खूप चांगला व्यवसाय आहे आणि कमी खर्चामध्ये पण चालू होतो आणि त्याला मेहनत नाही, खर्च नाही. तर तुम्हाला मी याच्यामध्ये पूर्ण डिटेल याच्यात तुम्ही जर सुरुवातीला जर तुम्ही बकरी पालन जर व्यवसाय जर करायचा विचार जरी केला, तुम्ही जर तुम्ही विचारात तुमच्या मनात असेल, जर तुमच्या प्लॅनिंगमध्ये जर तुम्ही बकरी पालन व्यवसाय खरंच करायचा असेल, तर मी हा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी मी बनवतोय, की कमी खर्चामध्ये तुम्हाला आपल्याला बकऱ्या मिळून जातील. त्याच्यानंतर तुमच्याकडं शेड असेल, तर सहज तुम्ही एक 2-3 हजारात तुम्ही पण एक छोटंसं शेड उभं करू शकता. नाहीतर तुम्ही एक बांबूचं किंवा असंही लाकडाचं बी तुम्ही शेड उभं करू शकता आणि वरून एक कागदाची म्हणा, कशाची तरी एक ताडपत्री तुम्ही त्याच्यावर मारू शकता आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ही बकरी पालन हा व्यवसाय असा आहे, कारण बकरी ही झाडाच्या पालावर खाऊन जगणारी जात असल्यामुळं तुमच्या शेतात तुम्ही जरी काही घास वगैरे म्हणा ते जर नाही लावलं, तर सुद्धा ती जगू शकते. तुम्ही फक्त घेऊन जायचं, तिला बांधून द्यायचं, काहीही दुसरा पाला तोडून आला तरी ती जगू शकते. त्याच्यामुळं कमी खर्चात तुम्हाला इनिशियल जे कॉस्ट लागणार आहे, ती कॉस्ट काहीच लागणार नाही. ठीक आहे. त्याच्यामुळं कमी खर्चात हा व्यवसाय आहे. दुसरं म्हणजे कमी जागेत तुम्हाला जास्त जागा लागणार नाही. तुम्हाला छोट्या जागेत हा व्यवसाय तुम्ही सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर कमी चारा. तुम्हाला चाऱ्याची पण गरज नाही. कारण हे मी पहिले सांगितले, की ही जी जात आपली बकरी जी जात आहे, तर ती झाडाचा पाला खाणाऱ्या त्याच्यावर जगणारी जात असल्यामुळं तुम्ही चारा जरी स्वतःच्या शेतामध्ये जर नाही लावला, तरी तो प्रॉफिटच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कमी पाण्यात. तुम्हाला पाण्याची पण जास्त गरज नाही. जसं आपण आज जितकं ह्युमन आपण एक माणूस एक डेली याच्यामध्ये पाणी पितो, त्याच्या हिशोबाने बकरीसुद्धा एका बकरीला तितकं पाणी लागतं. 2-3 लिटर. जास्त पाण्याची पण गरज लागत नाही. त्याच्यानंतर कमी माणसं. कारण हा एक माणूस सहज एक 30 ते 40 बकरीचा व्यवसाय करू शकतो आणि त्याला हँडल करू शकतो. त्याच्यानंतर मेहनत खूप कमी असते. तुम्ही जरी बाहेर सकाळ 1 तास, मॉर्निंगला 1 तास आणि दुपारी किंवा म्हणा संध्याकाळी 1 तास असं जर तुम्ही फिरून आणलं ना, किंवा तुम्ही जर बाहेर शेतात गेले, तुम्हाला कुठे लिंबाचं झाड दिसलं, तिथून तुम्ही त्याचा पाला घेऊन आले. कशात एक आपट्याचं झाड दिसलं, तिथून तुम्ही पाला घेऊन आले. असं
सुबाबूळ हा सगळ्यात जास्त सगळ्यात चांगला चारा जो म्हटला जातो बकऱ्यांसाठी, तो खूप, आणि ते खूप खातात. त्याच्यानंतर तुम्ही जर तो सुद्धा चारा जर तुम्ही एक घेऊन आले आणि टाकून दिलं तरी सुद्धा तुमचं कमी मेहनतमध्ये तुमचं काम होणार आहे. तर तुम्हाला आणि कमीत कमी धोका असतो. तर तुम्ही जर या ठिकाणी जर तुम्ही जर इनिशियली जर तुम्ही एक एक बकरी जरी घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला 7, 8, 10,000 पर्यंत मिळू शकते. आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही जर एक म्हैस किंवा गाय, बफेलो जर तुम्ही जर पर्चेस घेण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला कमीत कमी 50,000, 60,000 याच्यामध्ये याच रेंजच्या पुढं तुम्हाला भेटेल. कमी नाही भेटणार. त्याच्यामुळं तुम्हाला इथं जरी इनिशियली जरी काय झालं, धोका झाला, तरी तुम्हाला कमीत कमी धोका असतो. त्याच्यामुळं हा व्यवसाय खूप प्रॉफिटेबल आहे आणि कमी खर्चात, कमी जागेत, कमी चारा, कमी पाणी, कमी माणसं, मेहनत खूप कमी लागते आणि धोका पण खूप कमी असतो. त्याच्यानंतर आपण आता पाहूया की तुम्हाला एका वर्षामध्ये एका बकरीला खर्च वगैरे किती लागते. मी हे फक्त ओव्हरऑल तुम्हाला सांगणार आहे की तिला घेण्यासाठी किती खर्च लागतो. नंतर तिला घेतल्यानंतर तिच्याकडून आपल्याला प्रॉफिट कसं होणार आहे याच्यावरून, आणि मी तो चाराचा आणि दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा मी याच्यात खर्च इन्क्लूड केलेला नाही आहे मित्रांनो. मी फक्त तुम्हाला असं एक ओव्हरऑल सांगणार आहे. तरी बाकीच्यांना जर काही डाऊट असेल त्यांनी कमेंटमध्ये त्यांचे डाऊट्स करा. तुम्ही तुमचे डाऊट्स, तुमचे क्वेश्चन विचारू शकता. मी त्यांचे 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जर वाटलं तर तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये जर तुम्हाला याच्याविषयी जर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये त्या त्या पद्धतीने तुम्ही मला विचारू शकता आणि मी तर त्याविषयी बी मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता सपोज मी एक बकरी घेतली. त्याची प्राइस इनिशियल होती की त्याची किंमत होती ₹7,000. तर मी ही बकरी ₹7,000 ला घेतली. जर मी तिला 6 महिने जर मी तिला वागवलं मी, आणि कधीही जर तुम्ही जर बकरी पर्चेस करायला गेले किंवा घ्यायला गेले तर ट्राय करा की एक 2-3 महिन्याची प्रेग्नंट असेल आणि ती कमी वर्षाची असेल, म्हणजे तिचं एक एज जे म्हणतात ते जास्त नसायला नको आहे. कारण जर तुम्ही जर तिचं एज जर जे जास्त असेल तर ती एक, आता तुम्हाला ते जास्त वेळ तुमच्याकडे टिकू नाही शकत. तुम्हाला ते जास्त प्रोडक्शन नाही देऊ शकत. त्याच्यामुळं सिलेक्शन करताना बकऱ्यांचं तिच्या आता तुम्ही कसं फाइंड आउट करणार की ही किती वर्षाची आहे, हिचं वय किती आहे. पण त्यासाठी पण तुम्हाला जर त्याच्याविषयी जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तो कशाप्रकारे आपण बकरींचं आपण वय वगैरे किती आहे ते आपण कसं पाहू शकतो. त्याचा बी व्हिडिओ मी तुम्हाला बनवेल. त्याच्यानंतर ह्याच्यात मी बकरी घेतली ती 7,000ला त्याची प्राइस झाली. ती मी ती 6 महिने पण मी इनिशियल घेतली की प्रेग्नंट बकरी घेतली. ठीक आहे. 1, 2, 3 महिन्याची. मग 6 महिन्यानंतर ती वेताला म्हणजे ते वेत जाईल. मग 6 महिन्यानंतर एका बकरीचा गुणाकार कसा असतो, ज्या प्रकारे आता कोरोना व्हायरस जसं गुणाकार करतो त्या पद्धतीनं एक बकरीचं पण एक उत्पन्न असतं, ते मी गुणाकाराच्या मल्टिप्लिकेशन याच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. एक मी बकरी घेतली होती ₹7,000. माझी इन्व्हेस्टमेंट मी ₹7,000 केलेली आहे. खूप कमी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला इनिशियलीच सांगितलं आहे की हा जो व्यवसाय हा खूप कमी खर्चाचा आहे. तुम्हाला जो इन्व्हेस्टमेंट लागतो तो खूप कमी लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर तिने 2 करडाला जन्म दिले. ठीक आहे. त्याच्यापैकी तर तुम्हाला जर तो दोन्ही करडं जर बोकड असतील तर अतिउत्तम, आणि जर मेल फिमेल असेल, एक मेल एक फिमेल, मतलब एक बोकड एक पाट असेल ते पण अतिउत्तम. ठीक आहे. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर एका वर्षाचा जर हिशोब करायला गेला, एका वर्षात एका बकरीचं उत्पन्न किती असतं, खर्च किती असतो, ₹7,000 मी लावले होते. एक एक बकरी घेतली होती. त्याच्यानंतर तिचं उत्पन्न एका वर्षात एक बोकड जर मी जरी 5,000ला विकला तरी पहिल्या 6 महिन्यात मला 2 बोकड, दुसऱ्या 6 महिन्यात मला 2 बोकड, तर टोटल मला एका बकऱ्याकडून मला ₹20,000 उत्पन्न येतं. किती? ₹20,000. जरी ठीक आहे. मग असं जर मी उत्पन्न जर एका बकरीकडून जर मी 10 बकरींवर घेऊन गेलो, 10 बकरींचं मी ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न जर केला आणि एका म्हशीची मी तुम्हाला कंपॅरिझन करून दाखवतोय की तुलना
कशा प्रकारे असते. ठीक आहे. 10 बकरींचा जर मी खर्च जर तुम्हाला जर सांगायला गेलो, तर मला खर्च लागणार आहे, मी 7,000 आपण एक ॲव्हरेज घेतलेला आहे, की एकाचं जर आपण एक बकरी जर आपण 7,000 ला घेतली, तर 10 बकऱ्यांचा आपल्याला ₹70,000 होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एका बकरीपासून आपल्याला 4 पिल्ले मिळतात. त्याच पद्धतीने आपल्याला 10 बकऱ्यापासून 40 पिल्ले मिळू शकतात. मग असं मी तुम्ही आता काहींना डाऊट असेल, की बाबा असं डायरेक्ट तुम्ही असं नाही करू शकत. त्याच्या प्रकारे मी एक ॲव्हरेज सांगितला आहे, की आता आपण 40चा हिशोब घेतला. काही 2 देतील, काही 3 देतील, काही 4 पण देतील. मग आपण एक ॲव्हरेज घेतला, की एक 30 पिल्ले. ठीक आहे. मग 30 पिल्ल्यामध्ये आपण बोकड मेल आपण 20 पकडू आणि एक फिमेल आपण 10 पकडू. ते सेम असं आपण एका म्हशीचा खर्च पकडूया. एका बफेलोचा खर्च आपण पकडूया. तर तिला जर आपण म्हैस जर घेतली 5 लिटरच्या आसपास, जे म्हणजे एका टायमाला देणारी, तर ती आपल्याला जाईल 70,000च्या पुढेच जाईल. तिचं एका दिवसाला ती 10 लिटर देऊ शकते. म्हणजे सकाळ संध्याकाळ ती 10 लिटर देऊ शकते. सेम तसंच आपण तिचं ॲव्हरेज जरी घेतला, तर आपण ॲव्हरेज 7 लिटर पकडूया पर डे. तिचं जर ॲव्हरेज 7 लिटर पर डे असेल, तर तिचं 30 दिवसाचा किती लिटर होते? 210 लिटर होतात. आपण जर ₹45 या भावाने जरी आपण दूध विकलं, तर आपल्याला मंथ एंडला आपल्याला ₹9,450 आपल्याला त्याच्याकडून प्रॉफिट होते. हे झालं आपल्याला एका बकरीचं आणि 10 बकऱ्यांचं आणि एका म्हशीचं. ठीक आहे. मग 6 महिन्याचा आपल्याला किती भेटतो? 56,700 हे आपल्याला एका म्हशीकडनं भेटतात. त्याच्यानंतर आपण बोकड पाहिले, बकरी पाहिली. त्याच्यानंतर एका बकऱ्याचा 5,000 पकडले होते आपण. 20 बोकडांचा 5,000 आपला ₹1,00,000. बरोबर? 10 बकऱ्यांचा ₹1,00,000 होतो आणि आपल्याला जे 10 पाट असतात ते आपल्याकडे ते असं एक शिल्लक म्हणून आपला एक शिल्लक बॅलन्स म्हणून जसं म्हणतो ना, तो बॅलन्स आपल्याला जर आपण इनिशियली ₹70,000 इन्व्हेस्ट केले होते 10 बकऱ्यांसाठी पण. तिथलं आपल्याला उत्पन्न आलं ₹1,00,000 आणि नंतर आपल्याला 10 बकऱ्या पण आपल्याकडे राहिल्या ते 10 पाट. सेम तसं आपण ₹56,700 आपल्याला एका म्हशीकडनं एका म्हणजे 6 महिन्यात 7 महिन्यात आपल्याला उत्पन्न आलं. ठीक आहे. त्याच्यानंतर खर्चामध्ये जर पाहायला गेलो, तर 10 बकरींचा खर्च आणि एका म्हशीचा खर्च किती होतो ओव्हरऑल एका वर्षामध्ये. तर आपल्याला काय लागतं? लसीकरण लागतं, निर्जंतुकीकरण, टॉनिक वगैरे. टोटल खर्च किती असतो? सपोज की आपण 5,000 आपण वर्षाला पकडूया 10 बकऱ्यांना. इतका लागत नाही, पण मी तरी एक ओव्हरऑल तुम्हाला सांगतोय. इतका खर्च मी एक ॲव्हरेज घेतलेला आहे. ठीक आहे. हा चारा मी तुम्हाला इनिशियली मी तुम्हाला सांगितलं, की चारा तुमचा स्वतःचा असेल. स्वतःचा म्हणजे की तुम्ही बाहेरून कुठेतरी घेऊन येता आणि तुम्हाला सांगतो चाऱ्याचं नियोजन करताना तुम्ही आता तूर तुमच्याकडे लागवड करणार आहे. तुरीचा सगळ्यात उत्तम चारा बकऱ्यांसाठी सुका चारा म्हणून. नंतर हरभराचा सुका चारा सगळ्यात उत्तम चारा आणि तो हरभरा तुम्ही स्वतःला एक डाळ म्हणून यूज करू शकता किंवा तुम्ही विकू शकता. त्याच्याकडून तुम्ही तो वेगळा पैसे घेऊ शकता. त्यानंतर त्याचा जो उरलेली जी चारा आहे तो तुम्ही बकऱ्यांसाठी ठेवू शकता. त्याच्यानंतर तुमचा जो तूर आहे, ते तूरचा तुम्ही स्वतः तुमच्याकडे ठेवू शकता किंवा तुम्ही विकू शकता आणि जो त्याच्याकडून जे उरलेले वेस्टेज आहे, ते वेस्टेज तुम्ही चारा म्हणून तुम्ही यूज करू शकता. मग तुमच्याकडून 2 प्रॉफिट आहे आणि तुम्हाला मेहनत कमी असते. तुरीमध्ये मेहनत कमी आहे. हरभऱ्यामध्ये मेहनत कमी आहे. सिमिलरली तसं आपण म्हशीमध्ये जाऊया. तर म्हशीमध्ये ते लसीकरण असतं. तुम्ही करायचं असेल तर करू शकता. निर्जंतुकीकरण पण असतं. टॉनिक असतं. त्यानंतर सरकी पेंड. इथं सगळ्यात जास्त महाग म्हणजे आपल्याला म्हशीमध्ये सरकी पेंडचा खर्च जास्तीत जास्त लागतो. तिथं आपण मी एक ॲव्हरेज घेतलंय की सपोज की ₹1,200 पर आपल्याला एक गोणी मिळते. त्याचे मी एक ₹1,200 ₹1,300 अशी एक प्राइस पकडलेली आणि त्याचं मी एक 6 महिन्याचं कॅल्क्युलेशन मी घेतलेलं. मग टोटल खर्च किती होतो आपल्याला? तर ₹7,200 प्लस ₹2,000 हे लसीकरण वगैरे हे या गोष्टींचा. आपल्याला ₹9,200 पर वर्षाला खर्च येऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं पण चारा आपल्याला एक स्वतःचाच कन्सिडर करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला 10 बकऱ्यांचा प्रॉफिट किती होतो आणि एका म्हशीचा प्रॉफिट किती होतो आपल्याला. ठीक आहे.
खर्च किती होतो आपल्याला इथं 10 बकऱ्यांचा जर आपण पकडला 70,000 रुपये प्लस 5,000 रुपये त्यांचं लसीकरण आणि टॉनिक वगैरे या सगळ्या गोष्टींना. तर आपल्याला 75,000 रुपये टोटल खर्च झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर आपला प्रॉफिट किती होतो? आपल्याला 1,00,000 रुपये आपल्याला आपण 20 बोकड विकले होते त्यांचं 1,00,000 रुपये उत्पन्न आलं होतं. त्याच्यानंतर आपण 75,000 रुपये त्याच्यातून मायनस केले, वजा केले, तर आपल्याला 25,000 रुपये एका वर्षात 10 बोकडांचं उत्पन्न आपल्याकडे म्हणजे आपल्याला प्रॉफिट राहिला, तो निव्वळ प्रॉफिट. ठीक आहे. निव्वळ प्रॉफिट हा 25,000 प्लस आपल्याकडे 10 पाट. हा पण 10 पाट हा सुद्धा म्हणजे ते जर आपण जर 5-5 हजार जरी पकडले तर आपल्याला ते 50,000 रुपये म्हणजे 25 आणि ते 50 म्हणजे 75,000 रुपये होऊ शकतात. परंतु ते न करता आपण ते आपल्याकडेच ठेवले तर तुम्ही विकू शकता किंवा आपल्याकडे ठेवू शकता. म्हणजे तुमच्याकडे टोटल 75,000 रुपयाचा एका वर्षानंतर तुमचा खर्च पण निघून जातो आणि तुमच्याकडे प्रॉफिट तितका राहून जातोय. आता आपण मशीनमध्ये हा एका वर्षासाठी आता एका म्हशीमध्ये जर खर्च जर पाहायला गेला तर आपल्याला आपण 70,000 रुपये एक म्हैस घेतली. त्याच्यानंतर आपल्याला 9,200 रुपये आपल्याला पॅन्टसाठी सरकी पॅन्टसाठी त्याच्यानंतर असं वेगवेगळ्या खर्चासाठी आपल्याला 80,200 रुपये इतका खर्च लागला होता. त्याच्यानंतर आपला प्रॉफिट किती राहतं इथं? प्रॉफिट काहीच राहत नाही मित्र. कारण आपण 56,700 रुपयाला दूध विकलं होतं टोटल. त्याच्यानंतर 80 राहत तरी आपल्याला 23,500 रुपये अजून आपल्याला देणं आहे दुसऱ्यांचं. तर याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो मित्र की तुम्ही बकरी पालनच हा व्यवसाय का करायचा? कारण हे रिझन आहे त्याच्यासाठी की आपल्याला प्रॉफिट जास्त मिळतं, कमी मेहनत. मी तुम्हाला इथंच याच्यामध्ये व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलंय की कमी खर्चामध्ये, कमी जागेत, कमी इन्व्हेस्टमेंट, कमी धोका आणि जास्त प्रॉफिट. आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप हाय आहे, मेहनत खूप कमी आहे आणि प्रॉफिट पण खूप कमी मिळतो. म्हणजे याचं जर तुम्ही अजून जर परत तुमच्याकडे अजून 10 बकऱ्या तर राहिलेल्याच आहेत. परत हे 10 झालेत. परत तुमच्याकडे अजून किती 20 झाल्यात. तर 20 तुम्ही परत तुमचा अजून गुणाकार खूप मोठा होणार आहे बकऱ्यांमध्ये. परंतु तुमची म्हैस इथं एकच राहणार आहे. तिचं तर कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही जर म्हशीचं जर जे करडं असतं, पिल्लू असतं ते एवढं स्ट्रॉंग नसतं. त्याच्यामुळे ते एक तर जगू शकतं, नाहीतर जगू बी शकत नाही. त्याच्यामुळे तो पण एक लॉस असतो. आणि याच्यात अजून एक लॉस होण्याचा आहे. सपोज का आता मी जर 10 बकऱ्यामध्ये माझ्या 2 बकऱ्या जर म्हणजे हिटला म्हणजे 2 महिन्यात म्हणा 3 महिन्यात म्हणा त्या उलटल्या तरी माझा 8 बकऱ्यांचा माझ्याकडे प्रॉफिट राहून जातो. बरोबर. त्याच्यानंतर माझ्याकडे जर इकडं जर माझी जर म्हैस जर उलटली तर माझे 2 महिने माझे लॉसमध्ये राहणार आहे. त्याच्यामुळं करताना माझ्या शेतकरी मित्रांना माझा खूप कळकळीची विनंती आहे. तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्ही फक्त शेतीवरच तुमचा उदरनिर्वाह जर होत असेल, तुम्ही काही म्हणजे एक रिक्वेस्ट म्हणा की तुम्ही स्वतः तुमच्याकडं मी असं नाही म्हणत की तुम्ही 10च प्रकरण टाका. तुम्ही 10चा युनिट करा किंवा 20चा युनिट करा किंवा 5 युनिट करा. नंतर त्याच्या पिल्लांचं संगोपन म्हणा, या गोष्टी म्हणा. नंतर तिच्याकडूनच तुम्ही वाढवत चाला आणि प्रत्येक शेतकऱ्यानं हा तुम्हाला एक तुमच्या कारण महात्मा गांधीजींनी सुद्धा म्हटलेलं आहे की बकरी ही गरिबाची गाय आहे. खरंच आहे. मी तर असं म्हणू शकतो की बकरी ही शेतकऱ्याची गाय आहे. मी गरीब नाही म्हणत, पण मी बकरी ही शेतकऱ्याची खरीच गाय आहे. आणि मी याच्यात इन्क्लूड नाही केलंय की जर 10 बकऱ्यांचं माझ्याकडे आता 15 बकऱ्या आहेत. तर 15 बकऱ्यामध्ये माझा कमीत कमी 2 महिन्यात म्हणजे एक 3 महिन्यात माझा 1 ट्रॉली खत निघतो. सेम इकडे पण मिळू शकतो. खतामध्ये मी कॉम्प्रोमाइज म्हणजे म्हशीच्या आणि दोघांच्या सेम असू शकतं. पण आपल्याला डबल उत्पन्न आहे. परत मी त्याचं उत्पन्न तुम्हाला याच्यात नाही सांगितलेलं आहे. सपोज आपल्याला 3 महिन्याला जरी 1 ट्रॉली मिळत असली, 4 महिन्याला 1 ट्रॉली मिळत असली, असं जरी तुम्ही पकडलं तर तुमच्या काही काहींना जर डाऊट असेल बाबा 3 महिन्यात कसं पॉसिबल आहे. तुम्ही 4 महिने पकडा, 5 महिने पकडा. तर 5 महिन्यात जरी 1 भेटले तर आपल्याला 12 महिन्यात आपल्याला कमीत कमी 2 ते 2.5 मिळू शकतात. जरी आपण 5 आलो तर परत ते वगैरे ते आपले 10,000 रुपये ते एक अजून वेगळा प्रॉफिट आहे. तर त्या प्रकारे मी असं एक मी माझं स्वतःचा आता मी एवढ्या दिवसापासून मी माझा गोट फार्म चालवतोय. त्याच्यावरून आणि मी बऱ्याच गोट फार्मला व्हिजिट दिल्यानंतर हा सगळा माझा मी तुम्हाला माझं सगळं अनुभव तुम्हाला याच्यात मी शेअर केलेला आहे. ज्याला कोणाला जर हा व्हिडिओ काही कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, तुम्हाला जर याच्यात काही अजून डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये
टाइप करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल ते खरंच तुम्ही विचारा. त्याला मी 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करेलच. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा. तुमच्या असं सेम दुसऱ्या शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ पाहू द्या. त्यांना बी प्रॉफिट काय असतं, कसं आपल्याला एका बकरीपासून तर 10 बकऱ्यापासून आपल्याला कसं प्रॉफिट मिळू शकतं, त्यांना बी हे समजू द्या. त्याच्यानंतर ते पण या व्यवसायामध्ये येऊ शकतात. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या इंजिनिअर अँड करोना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चलो मित्रांनो, टाइम कडून हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद.